नमस्कार, राम राम. कसं काय पाहुणं, बरं आहे का? थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि आज मी आपल्यासाठी एक खूपच अशी सर्दी खोकला थंडीत होतो आपल्याला, तर त्याच्यासाठी एक गुणकारी घरचे होम रेमेडी असा चहा आणलेला आहे, ज्याचे नाव आहे गवती चहा. ह्याला इंग्लिशमध्ये लेमन ग्रास म्हणतात. आणि हे तुम्ही बिनधास्तपणे घ्या, कारण मी ह्याचं एक्झाम्पल आहे. माझ्या घरी मला किंवा आमच्या घरी कुणालाही सर्दी खोकला झाला तर आम्ही हेच घेतो आणि 2 दिवसात आमचा सर्दी आणि खोकला पळून जातो. तर हे बघा, इथं मी 3/4 कप पाणी घेतलेले आहे आणि त्याचबरोबर स्वच्छ धुतलेला गवती चहा असा दिसतो तो घेतलेला आहे. आता ह्याला कापायचे आहे, छोट्या छोट्या पीसेसमध्ये ह्याला कापायचं आहे. हे धुत असताना थोडंसं प्रिकॉशन घेऊन धुवा, कारण वरून खाली ह्याला असा हात लावला तुम्ही तर थोडंसं खडबडीत लागतं, हाताला स्क्रॅच पण होऊ शकतो. म्हणून ते खालून वर असं धुत जावा, म्हणजे इट इज सॉफ्ट. खालून वर धुताना ते मुलायम असतं, पण वरून खाली धुत असताना त्याला जे बारीक बारीक रेषे असतात ते आपल्या हाताला टोचूही शकतात. टोचू शकतात म्हणजे ते खूपच छोटे असतात, असे काटे काही नसतात त्याला, पण हे खूपच गुणकारी असं झाड आहे जे तुम्ही आपल्या घरी लावायला पाहिजे. आता याचबरोबर मी 1/4 टीस्पून इथं आलं घेतलेलं आहे, चांगलं कुटून घेतलेलं आहे आलं. आपल्याला हवी असल्यास आपण मिरी घालू शकता, तुळस घालू शकता, हे पण खूपच औषधी आहेत. पण नुसतं गवती चहा एवढाच घातल्याने आपला खोकला सर्दी लगेच म्हणजे लगेच 2 दिवसात निघून जाईल. या थंडीच्या दिवसात आपल्याला हे होतच असतं. तर हे बघा फ्रेंड्स, आता मी उकळलेलं आहे, हे एक 3 ते 4 मिनिट उकळायचं आहे. उकळल्यावरती ह्याचा कलर असा हिरवा होतो आणि पाणी 3/4 असलेलं नियर हाफ कपपर्यंत येतं. तर हे झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये नॉर्मल जसं चहा करतो, जसं साखर चहापत्ती टाकतो तसं टाका आणि दूध घाला. पण एवढंच लक्षात घ्या की दुधाचं प्रमाण ह्यात कमी असायला पाहिजे आणि हे जे आहे पाणी ह्याचं प्रमाण जास्त असायला पाहिजे. तर फ्रेंड्स, आपला गुणकारी औषधी गवती चहा बनून रेडी आहे. हे दिवसातून 2 वेळा घ्या, आपली सर्दी खोकला पळून जाईल. 100% गॅरंटी आहे, कारण मी हे सेल्फ टेस्टेड केलं आहे. हे खूप वर्षापासून आमच्या घरी हे घेतात आणि ह्याच्यामुळे आम्ही बरे होतो. हे माझ्या आईचा नुस्खा आहे, हा नक्की वापरून पहा. आणि माझ्या रेसिपीज आपल्याला आवडत असतील तर मला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तसंच बेल बटनही दाबा, जेणेकरून माझे लेटेस्ट अपडेट्स कुकिंगचे तुम्हाला मिळतील. स्वस्त कहा, आनंदात रहा. बाय.